16 तारखेला सर्वांनी गुलाल उधळत या। ठाण्यातील रोड शो दरम्यान राज ठाकरेंनी हे विधान केले। भाषणासाठी नाही, तुमचं दर्शन घ्यायला आलोय असं राज ठाकरेंनी म्हटलंय। 12 तारखेच्या सभेला मोठ्या संख्येने शिवाजी पार्कला या। राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांसह जनतेला आवाहन केलेलं आहे। मी आपलं दर्शन घेण्यासाठी म्हणून इथे आलो। आपले जिथे जिथे उमेदवार सगळे उभे आहेत, 16 तारखेला तुमच्या सकट सगळे गुलाल उधळत आलेले पाहिजेत। मला आणि 12 तारखेला या आत्ताच्या माझी आणि श्री उद्धव ठाकरे यांची संयुक्त जाहीर सभा ठाण्यामध्ये आहे। आपण त्या वेळेला सर्वजण या, जे काही बोलायचं असेल त्याच व्यासपीठावरून बोलू। धन्यवाद।